Hello all. In this video we are going to learn about JavaScript loop. म्हणजे कुठले कुठले loop ह्या JavaScript मध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. That are 4 types of loop: while loop, do while loop, for loop and for in loop. So प्रत्येकाचा एकच purpose आहे, that is to execute set of instructions multiple times. Okay, so let's start with the while loop. So while loop साठी आपण एक्झाम्पल घेऊया. 1 to 10 नंबर्स आपण प्रिंट करणार आहे बट युजिंग द while loop. सो हाऊ फर्स्ट while loop साठी सिंटॅक्स आहे मेन फर्स्ट स्टेटमेंट त्याची असते ती म्हणजे सेटिंग द काउंटर. सो हिअर वी विल राईट अ where count म्हणून व्हेरिएबल घेते मी इथे. सो where count equal to 1 because I have to print 1 to 10 numbers. So starting initial value is 1. Next, while count is less than equal to 10. जोपर्यंत काउंटची व्हॅल्यू 10 पेक्षा लहान आहे तोपर्यंत while loop एक्झिक्यूट करा. सो हिअर मी लिहिणार डॉक्युमेंट डॉट राईट मेथड. ह्याच्यामध्ये आपण काउंटची व्हॅल्यू प्रिंट करणार आहोत. सो नेक्स्ट लाईनवरती प्रत्येक व्हॅल्यू यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी इथं ब्रेक स्टेटमेंट घेते. So every time countची व्हॅल्यू नेक्स्ट लाईनला प्रिंट केली जाईल. अँड द लास्ट दॅट इज इन्क्रिमेंटेशन और डिक्रिमेंटेशन पार्ट. So initialization, condition and the third part is incrementation or decrementation. ही जी काय स्टेटमेंट असणार आहे ती while loop मध्ये सगळ्यात शेवटची स्टेटमेंट असणार आहे. सो काउंट प्लस प्लस म्हणजे इथं आपण काउंट हा एकनी इन्क्रीमेंट करायला बोलूया. ओके, काउंट प्लस प्लसच मीनिंग काय असणार आहे, दॅट इज काउंट इक्वल टू काउंट प्लस 1. ओके, सो याला रन करून बघूया 1 to 10 नंबर्स होतात का. loop.html ची फाईल मला रन करायची. सो हिअर सी 1 to 10 नंबर्स प्रिंट झालेले. ओके, दिस इज द while loop. नेक्स्ट लूप टाईप आहे दॅट इज do while loop. do while loop मध्ये आपण काय करणार, सिम्पली टेबल ऑफ मल्टिप्लिकेशन आपण इथे प्रिंट करूया युजिंग do while loop. सो फॉर दॅट अगेन वी नीड सेम दॅट इज अ काउंटर. सो where count equal to 1 इथं आपण इनिशियलाइज केलेलंच आहे. ओके, सो मल्टिप्लिकेशनचा टेबल आपल्याला इथे टाकायचं. सो 2चा टेबल आपण प्रिंट करूया इथे किंवा 3चा टेबल करूया. ओके, सो where count equal to 1 केलं मी. त्याच्यानंतर डूचा सिंटॅक्स फर्स्ट डू स्टेटमेंट येणार आहे, मग सेट ऑफ इन्स्ट्रक्शन येतील आणि ॲट दी लास्ट व्हाईल स्टेटमेंट येणार आहे आणि कंडिशन आणि सेमिकॉलन. ओके, सो कंडिशन कधीपर्यंत मला हा लूप एक्झिक्यूट करायचा आहे, जोपर्यंत काउंटची व्हॅल्यू लेस दॅन इक्वल टू 10 आहे. राईट, टेबल कारण आपला 10 पर्यंत असतो. सो हिअर डॉक्युमेंट डॉट राईट याच्यामध्ये मला काय करायचं आहे, काउंट इंटू 3चा टेबल आपण करतोय. सो काउंट इंटू 3. सी 3 एव्हरी टाइम सेम राहतोय, त्यामुळे मी 3 ॲज इट इज इथं घेतलेलं आहे आणि काउंटची व्हॅल्यू इथं चेंज होते. 3 1 जा, 3 2 जा, 3 3 जा, 3 4 जा, लाईकवाईज 3 10 जापर्यंतचा टेबल आपल्याला इथे प्रिंट करून मिळेल. ओके, अँड द मेन पार्ट दॅट इज इन्क्रिमेंटेशन डिक्रिमेंटेशन स्टेटमेंट, जी की डू व्हाईल मध्ये सुद्धा शेवटची असेल. सो काउंट प्लस प्लस एकनी इन्क्रीमेंट करतोय आपण. सेव्ह केली ही फाईल मी, त्याला रिफ्रेश करते इथे. सो 3चा टेबल आपल्याला इथे आलेला आहे 3 6 9 12 15. आय थिंक ब्रेक स्टेटमेंट दिलेली नाही, सो एकाच लाईनमध्ये आलेला आहे हा. इथे आपण एक काम करूया, ब्रेक स्टेटमेंट देऊया. ओके, सो हे मी काम करते, ह्याला पॅरेंथेसिसमध्ये राईट करते. सेव्ह केली फाईल, रन केली. सी 3चा टेबल इथं प्रिंट झालेला आहे. So this is the use of the do while statement. So next loop is for loop. आता for loop यूज करून फॅक्टोरियल ऑफ अ नंबर आपण फाइंड आउट करूया. सो where नंबर घेऊया, मला 5चा फॅक्टोरियल नंबर कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, म्हणजेच काय 5 इंटू 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1, म्हणजे जो नंबरचा फॅक्टोरियल फाइंड आउट करायचा त्याच्यापेक्षा कमी नंबरपर्यंत आपल्याला त्याला मल्टिप्लाय करत जायचं आहे. सो हिअर फॉर
सी फॉरचा सिंटॅक्स कसं आहे, फॉर कीवर्ड आपण यूज करतो, त्याच्यामध्येच आपलं सगळे इनिशियलायझेशन, कंडिशन आणि इन्क्रिमेंटेशन डिक्रिमेंटेशन पार्ट ह्या एका लाईनमध्येच राहणार आहे आणि सेट ऑफ इन्स्ट्रक्शन इथे सगळे आपण देणार आहेत. सो इथे फर्स्ट स्टेटमेंटमध्ये फॉरमध्ये असणार आहे माझी इनिशियलायझेशन स्टेटमेंट. सो आय इज इक्वल टू 1 करते. ओके, दॅट इज काउंटर म्हणून आपण इथे यूज करतोय फॉर इन्क्रिमेंटेशन और डिक्रिमेंटेशन पर्पज. ओके, so for I is equal to 1, then I less than equal to starting with 1, instead of starting with 1 I will write here num I is equal to num, and I must be greater than 0 I minus minus. हे कारण आपण नम पासून स्टार्ट करतोय, नम टू 1 पर्यंत, म्हणजे 5 इंटू 4 इंटू 3 इंटू 2 इंटू 1 पर्यंत मला जायचं. दॅट्स वाय आय हॅव राईट दिस कंडिशन. आता इथे मला कॅल्क्युलेट करायचं आहे फॅक्टोरियल, राईट. सो मी काय करणार, सिम्पली एक व्हेरिएबल घेऊया आणखीन एक, दॅट इज वॅर फॅक्ट इक्वल टू 1, ज्याची व्हॅल्यू 1 देऊया, कारण मल्टिप्लिकेशन करतोय. दॅट्स वाय I have to initialize it to 1 initially. So fact equal to fact into I. Okay, means fact 1 आहे, त्याच्या I ची व्हॅल्यू 5 आहे. 1 इंटू 5 5, फॅक्टमध्ये 5 आला. नेक्स्ट I ची व्हॅल्यू 4 होईल. 5 इंटू 4 20 आला. नेक्स्ट I ची व्हॅल्यू 3 होईल. 20 इंटू 3 लाईकवाईज 1 पर्यंत हा कॅल्क्युलेट होईल. फॅक्टोरियल कॅल्क्युलेट होऊन इथे आपण त्याला डिस्प्ले करणार. त्याचे डॉक्युमेंट डॉट राईट मेथड ह्याच्यामध्ये फॅक्टची व्हॅल्यू आपण डिस्प्ले करतो. सो 5 ची 120 यायला पाहिजे. बघूया येते का. सी 120. ओके, so this is the use of for loop, how to use the for loop or how to write the for loop. See, एकाच स्टेटमेंट मध्ये सगळे इनिशियलायझेशन पण आहे, कंडिशन पण आहे आणि इन्क्रिमेंटेशन और डिक्रिमेंटेशन पार्ट देखील. सो लास्ट टाइप ऑफ लूप इज फॉर इन लूप. तो कसा यूज करायचा बघूया. जसं मी म्हटलं, फॉर लूप कलेक्शन ऑफ सेट ऑफ इन्स्ट्रक्शन मल्टिपल टाइम्स एक्झिक्यूट करण्यासाठी आपण यूज करतो. तर फॉर इन लूप आपण यूज करायला लागलो कशासाठी, फ्रॉम द कलेक्शन ऑफ एलिमेंट्समधून आपल्याला काहीतरी ॲक्सेस करायचं असेल किंवा कलेक्शन ऑफ एलिमेंट्स ॲक्सेस करायचे असतील, एक्झाम्पल ॲरेला ॲक्सेस करायचं असेल तर मी फॉर इन लूप यूज करते, किंवा ऑब्जेक्टच्या प्रॉपर्टीलाही ॲक्सेस करायचं असेल तर मी फॉर इन लूप यूज करते. सो हिअर वी विल सी द एक्झाम्पल्स फॉर इन युझिंग ऑब्जेक्ट. सो ह्याला पूर्णपणे डिलीट करूया. एक ऑब्जेक्ट क्रिएट करते ते मी वॅर ओबीजे म्हणून इक्वल टू न्यू ऑब्जेक्ट. ओके, एक ऑब्जेक्ट क्रिएट केलेलं आहे. सो ह्याच्यामध्ये प्रॉपर्टीज ॲड करायचे आहेत मला. सो ओबीजे डॉट नेम इक्वल टू कियारा. ओके, काहीतरी दिलं नाव. त्याच्यानंतर मग ओबीजे डॉट address equal to सोलापूर. ओके, दोन प्रॉपर्टीज घेतलेल्या आहेत. आणखीन घेऊया. ओबीजे डॉट एज इक्वल टू काहीतरी असेल 20. ओके, सो ओबीजे म्हणून ऑब्जेक्ट क्रिएट केलेला आहे. त्याच्यातले 3 प्रॉपर्टीज आहेत, नेम, ॲड्रेस आणि याच्यात. ह्याला मला ॲक्सेस करायचं आहे. इन्स्टेड ऑफ रायटिंग सेपरेट स्टेटमेंट्स, डॉक्युमेंट डॉट राईट स्टेटमेंट फॉर एव्हरी प्रॉपर्टी, आय विल यूज फॉर इन लूप. सो फॉर हा कसा यूज करणार आहे, एक्स इन कीवर्ड आहे, सी इन ओबीजे, म्हणजे प्रत्येक प्रॉपर्टीसाठी फॉर एव्हरी एक्स काय असणार आहे, प्रॉपर्टी नेम आहे. ओके, फॉर नेम इन ओबीजे, फॉर ॲड्रेस इन ओबीजे, फॉर एज इन ओबीजे. एक्स ही व्हॅल्यू कोणाला रिप्रेझेंट करणार आहे, ह्या कीजला. सी, प्रॉपर्टीज इज नथिंग बट अ की व्हॅल्यू पेअर. सो एक्स हा कीला रेफर करतोय. सो याला मला जर डिस्प्ले करायचं असेल तर मी इथे लिहिणार डॉक्युमेंट डॉट राईट, that is obj of
x. नेक्स्ट लाईन वरती घेऊया. सो इथं मी ऍड करते ब्रेक स्टेटमेंट. याला रन करूया. कियारा सोलापूर 20. Likewise, आपण for in loop use करतो. Okay? I hope you understood these concepts. So please like and subscribe my channel. Thank you.